मराठी. मी सुभाष उत्तम फळदेसाई गोवा राज्य विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने परमेश्वरास स्मरून शपथ घेतो आणि गंभीरपणे प्रतिज्ञा करतो की विधीद्वारा स्थापित भारतीय संविधानाप्रती अनन्य श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारतीय सार्वभौमत्वाचे आणि भारतीय एकतेचे निर्धाराने रक्षण करीन आणि जे कर्तव्य आता मला प्राप्त होत आहे ते प्रामाणिकपणे पार पाडीन. जय हिंद. श्री रमेश तवडकर.